हेलो डियर स्टूडेंट, दिस इज जगदीश बाग। आय वेलकम यू टू माय यूट्यूब चॅनल केमिस्ट्री बाय जगदीश बाग। सो आपण ऑलरेडी स्टार्ट केलं आहे चॅप्टर सोल्युशन्स अँड कोलिगेटिव्ह प्रॉपर्टी। याच्या आधीचे आपण 7-8 पार्ट्स याच्यावरती टाकले आहेत। नाव दिस इज पार्ट नंबर 9 फ्रॉम दिस चॅप्टर। तर याच्या आधीपर्यंत आपलं हे बरंचसं चॅप्टर कवर झालं आहे। आज आपण स्टडी करतो आहे ऑस्मोटिक प्रेशरचा नेक्स्ट पार्ट, ज्याच्यामध्ये आपलं बघायचं आहे टाईप्स ऑफ सोल्युशन। ओके, सो टाईप्स ऑफ सोल्युशनमध्ये सगळ्यात जो बेसिक टाईप आहे त्याला आपण नाव दिलं आहे आयसोटोनिक सोल्युशन। आयसोटोनिक सोल्युशन कोणाला बोलायचं आपल्याला? सपोज आपल्याकडे टू सोल्युशन्स असतील, सोल्युशन ए अँड सोल्युशन बी। जस्ट आय एम गोइंग टू मेन्शन हिअर, सपोज सोल्युशन ए अँड सोल्युशन इज बेस्ड देअर। या दोघांचं जर ऑस्मोटिक प्रेशर सेम असेल, इफ दिस टू सोल्युशन दॅट इज ए अँड बी हॅव सेम ऑस्मोटिक प्रेशर, देन वी कॅन से दीज टू सोल्युशन्स आर सेड टू बी आयसोटोनिक विथ इच अदर। फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे सपोज सुक्रोजचं सोल्युशन आहे। इफ यू हॅव सुक्रोज सोल्युशन विच हॅविंग कॉन्सन्ट्रेशन 0.1 मोलर, अँड इफ यू हॅव अनदर सोल्युशन दॅट इज युरिया सोल्युशन विच ऑल्सो हॅव कॉन्सन्ट्रेशन 0.2 0.1, ओके, ॲज दीज टू सोल्युशन्स हॅव सेम कॉन्सन्ट्रेशन, इट मीन्स देअर ऑस्मोटिक प्रेशर इज ऑल्सो सेम। इफ ऑस्मोटिक प्रेशर इज सेम, देन वी कॅन से दिस सोल्युशन आर सेड टू बी आयसोटोनिक विथ इच अदर। ओके, जसं आयसोटोनिक असणार आहे तसं आपण पुढचा टॉपिक स्टडी करणार आहोत, ज्याला आपण नाव दिलं आहे हायपरटोनिक सोल्युशन। आता हायपरटोनिक सोल्युशन म्हणजे एक्झॅक्टली याचं मिनिंग आपल्याला काय घ्यायचं आहे? अगेन आय एम गोइंग टू कन्सिडर द सेम एक्झाम्पल। इफ वी हॅव ए अँड बी, दिस टू सोल्युशन्स आर देअर, अँड इन दिस केस सोल्युशन ए इज मोर कॉन्सन्ट्रेटेड ॲज कम्पेअर टू सोल्युशन बी। सोल्युशन एचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे। ओके, आता ज्या सोल्युशनचं कॉन्सन्ट्रेशन जास्त आहे म्हणजे याचा आता नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट त्याच्यात जास्त आहे, ज्याच्यामध्ये नंबर ऑफ सोल्यूट जास्त असेल त्याचं ऑस्मोटिक प्रेशरसुद्धा जास्त असणार आहे। तर या केसमध्ये ऑस्मोटिक प्रेशर ऑफ ए इज मोर दॅन ऑस्मोटिक प्रेशर ऑफ बी असं आपण म्हणू शकतो आहे। तर अशी जर कंडिशन असेल, जर असं ऑब्झर्वेशन असेल, तर या ए नावाच्या सोल्युशनला मी असं म्हणू शकतो आहे की हे कुठलं आहे? इट इज हायपरटोनिक सोल्युशन, द सोल्युशन विच हॅज मोर ऑस्मोटिक प्रेशर ॲज कम्पेअर टू द अनदर सोल्युशन, दॅन धिस टाईप ऑफ सोल्युशन इज कॉल्ड ॲज हायपरटोनिक सोल्युशन। दिस इज व्हेरी सिम्पल कॉन्सेप्ट। ओके, आणि जे त्याच्यानंतर आपल्याला थर्ड टाईप बघायचं आहे ज्याला आपण नाव दिलं आहे हायपोटोनिक सोल्युशन। जस्ट कन्सिडर सेम एक्झाम्पल, इफ वी हॅव ए सोल्युशन अँड बी सोल्युशन, नाव इन दिस केस जस्ट कन्सिडर इफ बी सोल्युशन इज मोर डायल्युटेड, बी सोल्युशन इज मोर डायल्युटेड, ओके, ॲज इट इज मोर डायल्युटेड इट मीन्स कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी ऑर वॉट इज द सोल्यूट इज देअर विच हॅज अ व्हेरी लो पर्सेंटेज इन द सोल्युशन, मग याच्यामध्ये बीचं डायल्युशन जास्त झालं आहे याचा अर्थ कमी कॉन्सन्ट्रेटेड आहे। डायल्यूट सोल्युशन आहे म्हणजे कॉन्सन्ट्रेशन कसं असणार आहे? कमी असणार आहे। मग या बीचं कॉन्सन्ट्रेशन कमी असल्यामुळे हे जे काही बी सोल्युशन असणार आहे त्याला आपण बोलणार आहे हायपोटोनिक सोल्युशन। सॉरी, द सोल्युशन विच हॅज लो ऑस्मोटिक प्रेशर ॲज कम्पेअर टू अदर सोल्युशन, दॅट सोल्युशन इज सेड टू बी हायपोटोनिक सोल्युशन। अशा सोल्युशनला आपण काय बोलतो? हायपोटोनिक सोल्युशन। तर बोर्डसाठी, महाराष्ट्र बोर्डसाठी या तीन डेफिनेशन्स थोड्याशा महत्त्वाच्या आहे। तर आपण याचा पुढचा पार्ट बघणार आहोत। आपल्याला ऑस्मोटिक प्रेशर प्रॉपर्टीचा यूज करायचा आहे आणि त्याला कम्पेअर करायचं आहे कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशनसोबत। सो विल प्रोसीड फॉर द नेक्स्ट वन, दॅट इज इथे मी इथे टायटल मेन्शन करतो आहे ऑस्मोटिक प्रेशर। आय एम गोइंग टू मेन्शन हिअर ऑस्मोटिक प्रेशर अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ सोल्युशन। मग या ऑस्मोटिक प्रेशर म्हणजे पाय व्हॅल्यूचं सोल्युशनच्या कॉन्सन्ट्रेशनशी एक्झॅक्टली काय कनेक्शन असतं? शॉर्ट क्वेश्चनसाठी हा विचारला जाऊ शकतो आहे। तर ॲज युजल आपल्याला माहिती आहे की ऑस्मोटिक प्रेशर आणि कॉन्सन्ट्रेशन याच्यामधलं रिलेशन काय आहे। सो ऑस्मोटिक प्रेशर दॅट इज पाय इज इक्वल टू सी इन टू आर इन टू टी। या केसमध्ये जो पाय आहे इट्स अ ऑस्मोटिक प्रेशर ऑफ सोल्युशन, सी इज द कॉन्सन्ट्रेशन, आर इज द गॅस कॉन्स्टंट, अँड टी इज द ॲब्सोल्यूट टेम्परेचर। तर अशा कंडिशनला हे जे काही कॉन्सन्ट्रेशन टर्म आहे तर इथे आपण त्या कॉन्सन्ट्रेशनला टर्मला मॉडिफाय करू। ॲज वी नो दॅट कॉन्सन्ट्रेशन, आता बघा आपण काय केलं आहे, एक सोल्यूट घेतलं आहे आणि त्या सोल्यूटला एका सॉल्वंटमध्ये डिझॉल्व केलं आहे की ज्या सॉल्वंटचा व्हॉल्यूम सपोज व्ही असेल आणि त्या सोल्यूटचे नंबर ऑफ मोल सपोज N2 असतील। मग मला हे सांगा कॉन्सन्ट्रेशन म्हणजे एक्झॅक्टली काय? नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट अपॉन व्हॉल्यूम ऑफ सोल्युशन इन डेसिमीटर क्यूब। मग मी याच इक्वेशन नंबर 1 मॉडिफाय असं करू शकतो आहे, मला ही सीची व्हॅल्यू पुट करायची इक्वेशन नंबर 1। सो आय कॅन राईट द इक्वेशन पाय इज इक्वल टू N2 अपॉन व्ही इंटू RT। ओके, हे इक्वेशन आपण यूज करू शकतो आहे न्यूमरिकल सॉल्व करताना, किंवा तुम्ही याला अजून एक स्टेप मॉडिफाय करू शकताय
की जेव्हा तुम्ही नंबर ऑफ मोल्सला, सोल्यूटच्या नंबर ऑफ मोल्सला व्हॉल्यूमने डिवाइड करतात, द नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट अपॉन व्हॉल्यूम इन डेसीमीटर क्यूब असं जर असेल तर त्या एन टू अपॉन व्हीला आपण रिप्लेस करून सिम्बॉल यूज करू शकतो एक कॅपिटल एम, दॅट इज मोलॅरिटी. सो आय कॅन राईट द न्यू इक्वेशन, पाय इज इक्वल टू एम इंटू आर इंटू टी. आता हे जो काही एम आहे मोलॅरिटी, तो आपण कुठून डिराईव्ह केला आहे, एन टू अपॉन व्ही या फॉर्म्युल्यावरून त्याला डिराईव्ह केलं आहे. तर आपल्याकडे बघा, इक्वेशन नंबर वन, इक्वेशन नंबर टू, इक्वेशन नंबर थ्री या तिघं इक्वेशनचा आपण यूज करू शकतो आहे नंबर ऑफ प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करण्यासाठी. तर हे एक स्टँडर्ड रिलेशन आहे, विच इज रिलेशनशिप बिटवीन ऑस्मोटिक प्रेशर अँड द कॉन्सन्ट्रेशन. ठीक आहे, सो आफ्टर दिस विल प्रोसीड फॉर द नेक्स्ट टॉपिक, की जो बोर्डसाठी आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला डेरिवेशन विचारलं जाऊ शकतं आहे. टॉपिकचं नाव आहे हाऊ वी कॅन डिटरमाइन द मोलर मास ऑफ सॉल्यूट. वी कॅन डिटरमाइन मोलर मास ऑफ सॉल्यूट दॅट इज एम टू व्हॅल्यू फ्रॉम द ऑस्मोटिक प्रेशर. मग याचं डेरिवेशन कसं आहे ते आपल्याला विचारलं जाऊ शकतं आहे बोर्डसाठी. तर आत्ताच आपण मागच्या साईडवरती बघितलं होतं की ऑस्मोटिक प्रेशर आणि कॉन्सन्ट्रेशन यांच्यामध्ये काय रिलेशन आहे. तर रिलेशन असं आहे की पाय इज इक्वल टू एन टू अपॉन व्ही इन टू आर टी, हे इक्वेशन आत्ताच आपण मेन्शन केलं होतं. आता या इक्वेशनमध्ये आपल्याला एन टूला थोडंसं मॉडिफाय करायचं आहे. एन टू म्हणजे काय, इट्स अ नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट. ठीक आहे, मग यामध्ये आपण कन्सिडर करू की नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट कसे काढणार. नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट, सो नंबर ऑफ मोल्स ऑफ सोल्यूट काढायचे असतील तर आपल्याला फॉर्म्युला यूज करायचा आहे मास ऑफ सोल्यूट अपॉन मोलर मास ऑफ सोल्यूट. I am going to write here mass of solute upon molar mass of solute. याला जर आपण सिम्बॉल्स जर दिले तर मास ऑफ सोल्यूटला आपण सिम्बॉल यूज करतोय डब्ल्यू टू आणि मोलर मास ऑफ सोल्यूटला आपण सिम्बॉल यूज करतोय एम टू. मग जिथे एन टू आहे त्या ठिकाणी आपल्याला त्याला रिप्लेस करून डब्ल्यू टू अपॉन एम टू या व्हॅल्यूज पुट करायचे. मग अशा पुट केल्यानंतर पायचं इक्वेशन काय मिळणार, पाय इज इक्वल टू, वॉट इज द व्हॅल्यू ऑफ एन टू, एन टू इज इक्वल टू डब्ल्यू टू अपॉन एम टू इन टू व्ही आणि अपसाईडला आर टी तर आहे तसंच असणार आहे अपॉन इन टू आर टी. तर या इक्वेशनला आपण ॲज इट इज मेन्शन केलं तरी चालेल, किंवा आपल्याला जर मोलर मास ऑफ सोल्यूट काढायचं असेल तर याला आपण थोडंसं मॉडिफाय करणार आणि याला बनवणार आपण एम टू, दॅट इज मोलर मास ऑफ सोल्यूट. सो एम टू इज इक्वल टू डब्ल्यू टू इन टू आर टी अपॉन पाय इन टू व्ही. हे जे फायनल इक्वेशन आहे, दिस इक्वेशन मे बी आस्क्ड फॉर युअर बोर्ड एक्झाम, हाऊ वी कॅन डिटरमाइन द मोलर मास ऑफ सोल्यूट फ्रॉम ऑस्मॉटिक प्रेशर. तर हे छोटंसं डेरिवेशन आहे, एक दोन मार्काला विचारलं जाऊ शकतं आहे. ठीक आहे मुलांनो, आज आहे 31 डिसेंबर, 2020 फिनिश होत आहे. सो 2021ची आपल्याला जोरदार सुरुवात करायची आहे आणि त्या 2021ची जोरदार सुरुवात करण्यासाठी एक छोटीशी अनाउन्समेंट तुमच्यासाठी करायची आहे. जे मुलं महाराष्ट्र बोर्डचं प्रिपरेशन करताय, एम एस टी सी ई टीचं प्रिपरेशन करताय, तर त्यांच्यासाठी माझे डेली क्लासेस असतात अन अकॅडमीवरती. ओके, तुम्ही मला अन अकॅडमीवरती फॉलो करू शकता आहेत. तर अन अकॅडमीवरती माझे फर्स्ट ऑफ जॅनपासून तर पुढे कंटिन्युअसली 2 to 3 months एवरीडे वन लेक्चर असणार आहे आणि या क्लासेसचा टायमिंग असणार आहे माझा इव्हनिंग 6:30. ओके, एव्हरीडे मी हे क्लासेस कंडक्ट करणार आहे, एक तासाचं हे लेक्चर असेल अँड विद इन दॅट 1 आवर मी तुमच्याकडून महाराष्ट्र बोर्डचं प्रिपरेशन करून घेणार आहोत. ठीक आहे, प्लस आपण एम सी क्यूसुद्धा सॉल्व्ह करणार आहोत, एम एस टी सी ई टीसाठी ते इम्पॉर्टंट असतील. तर जे मुलं नवीन असतील, ज्यांनी अजून अन अकॅडमीवरती लेक्चर अटेंड नसतील केली, तर ते सगळे क्लासेस फ्री तुम्ही बघू शकता आहे. दोन टाईपचे क्लासेस असतात, एक असणारे स्पेशल क्लासेस आणि दुसरं असतं प्लस क्लासेस. तर ज्या मुलांना पूर्णच्या पूर्ण कोर्सबद्दल इन्फॉर्मेशन हवी आहे किंवा पूर्ण कोर्स त्यांना कम्प्लीट करायचा आहे, कम्प्लीट बोर्डचं प्रिपरेशन करायचं आहे, सी ई टीचं पण प्रिपरेशन करायचं आहे, तर त्यांनी प्लसचा विचार करायला हरकत नाही आहे. तुम्ही प्लस सबस्क्रिप्शन घेऊ शकताय आणि जर तुम्हाला प्लस सबस्क्रिप्शन घ्यायचं असेल तर तुम्हाला माझा कोड यूज केला तरी चालेल. कोड तुम्हाला यूज करायचा आहे जगदीश वाघ. ओके, तुम्ही जर हा कोड यूज केला तर तुम्हाला त्याला 10% डिस्काउंट मिळणार. सो अपार्ट फ्रॉम दिस, जे स्पेशल क्लासेससुद्धा आहे जे कम्प्लिटली फ्री असतात. आता बऱ्याचशा गोष्टी तुमच्याशी बोलायच्या आहे, तर बोर्डसाठी मी तुम्हाला काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स प्रोव्हाइड करणार आहे,
की जे तुमच्या बोर्ड प्रिपरेशनसाठी महत्त्वाचे असतील. सेकंड थिंग, तुम्हाला मी काही एम सी क्यूज ॲज अ असाइनमेंट प्रोव्हाइड करणार आहे माझ्या स्पेशल क्लासमध्ये. त्याच्यानंतर मी तुमच्या संडे टू संडे या काही टेस्ट घेणार आहे ज्या जानेवारी महिन्यात होतील तुमच्या. ओके, मग याचं प्लॅनिंग कसं आहे, याचं शेड्यूल कसं आहे, किंवा तुम्हाला तुमचं टाईम टेबल कसं सेट करायचं आहे, हे सगळं मी तुमच्याशी डिस्कस करणार उद्यापासून, म्हणजे 1 जानपासून. माझं लेक्चर आहे इव्हिनिंगला 6:30 PM. तर 6:30 PM मी तुमच्याशी इन डिटेल टॉपिक डिस्कस करत जाणार की एक्झॅक्टली आपल्याला नवीन वर्षात बोर्डचं आणि सी ई टीचं प्रिपरेशन करायचं आहे. तर न्यू लर्नर्स असतील त्यांनी अन अकॅडमीवरती मला जॉईन होऊ शकता ते. ओके, आणि जर इन केस नवीन लर्नर्सला इन केस काही कोड विचारला गेला, इन्व्हिटेशन कोड विचारला गेला, तर इन्व्हिटेशन कोड यूज करून तुम्ही माझे जे स्पेशल क्लासेस असतात ते सुद्धा ॲब्सोल्युटली फ्रीली बघू शकताय. ओके, तिथे सुद्धा तुम्हाला कोड यूज करायचा आहे जगदीश वाघ. ओके, अन अकॅडमी हा असा प्लॅटफॉर्म आहे मुलांनो जिथे तुम्ही पेड क्लासेसेस अटेंड केले पाहिजे असं काही नाही आहे. इथे डेली लाईव्ह क्लासेस असतात, खूप सारे एज्युकेटर्स तुमचे लेक्चर घेत असतात. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स आणि बायो चारही सब्जेक्टचे स्पेशल क्लासेससुद्धा असतात. तुमच्यापैकी ऑलमोस्ट माझ्या क्लासेसला 100, 150, 200 मुलं लाईव्ह असतात, तर ते या क्लासेसचा बेनिफिट घेत आहे जे स्पेशल क्लास जे ॲब्सोल्युटली फ्री आहे. आणि जर तुम्हाला कम्प्लीट कोर्स करायचा आहे तुम्ही प्लसचा विचार करू शकताय. तर त्याच्यामध्ये आम्ही लाईव्ह क्विजसुद्धा तुमच्या घेत असतो आणि त्या क्विजमध्ये लीडर बोर्ड असतो, ज्या लीडर बोर्डला आपल्याला कळतं की आपलं रँकिंग किती आहे, म्हणजे आपण एक प्रकारे सेल्फ ॲनालिसिस करू शकतो आहे. सो यू कॅन जॉईन विथ मी ऑन अन अकॅडमी. आणि नवीन वर्षासाठी पुन्हा एकदा आपण भेटूया उद्या. तर उद्यासाठी आपलं नवीन एक व्हिडिओ असणार आहे, त्याच्यामध्ये मी तुम्हाला बोर्डसाठी काही कंटेंट अवेलेबल करून देणार आहे माझ्याच यूट्यूब चॅनलवरती. ज्यांना माझ्या प्रोफाईलला लिंक व्हायचं आहे, जॉईन व्हायचं आहे, माझ्या सगळ्या क्लासेसचे अपडेट्स फ्रीली हवी असेल, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला टेलिग्राम ग्रुपची लिंक दिली आहे, त्याला तुम्ही अटॅच होऊ शकताय. इथून पुढे जे काही माझे फ्री क्लासेस असतील त्याचे सगळे अपडेट्स मी तुम्हाला त्या चॅनलवरती अवेलेबल करून देणार. ठीक आहे, थँक्यू व्हेरी मच. पुढच्या वेळेमध्ये पुन्हा भेटूया. थँक्स अ लॉट.